शहापूर तालुक्यातील मोहिली अगई तानसा धरणाच्या बाजूस विश्वात्मक जंगली महाराज आश्रम तस कोखमटान संचालित आत्मलिक शैक्षणिक व क्रीडा संकुलनामध्ये आत्मलिक ध्यानयोग मिशनद्वारा परमपूज्य सद्गुरू आत्मलिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने संत परिवाराच्या प्रेरणेतून तसेच अध्यक्ष नंदकुमार सुरवंशी समस्त विश्वस्त मंडळ व स्थानिक व्यवस्थापक समितीचे पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने आत्मलिक ध्यानपीठ शहापूर तालुक्यातील आगई येथे एक दिवसीय ध्यानयोग शिबिर दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झाले. यावेळी सद्गुरु पादुका पूजन, आत्मस्वरूप अवतार लीला ग्रंथ पारायण भजन, ध्यान साधना, सत्संग सद्गुरु दर्शन व महाप्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी परमपूज्य सद्गुरु आत्ममलिक माऊलींच्या दिव्य सानिध्यामध्ये संत परमानंद महाराज यांचे प्रवचन रूपी मधुर वाणीने हबप मोहन महाराज यांचे प्रवचन व समस्त संत परिवाराच्या दिव्य सानिध्यामध्ये अवतारलेला आत्मस्वरूप पारायण रूपी पाठणसाठी असंख्य साधक व आत्मप्रेमी भाविक एक दिवशीय पारायणाचा लाभ घेतला. यात 9 वर्षाचा पहिला सत्संग समारोह असल्याने परमपूज्य सद्गुरु आत्ममलिक माऊलींच्या दिव्य सानिध्यामध्ये आत्मप्रेमी भाविकांना सुख शांतीकरिता ध्यान साधना करण्याचा योग प्राप्त झाला. परमपूज्य सद्गुरु आत्ममलिक माऊलींच्या दिव्य सानिध्यात आत्ममलिक ध्यानपीठात वार्षिक सत्संग समारोह असल्याने भाविकांनी आपले जीवन कृतार्थ करण्यासाठी या पावन संधीचा लाभ घेतला. यावेळी असंख्य आत्मप्रेमी भाविक उपस्थित होते. परमपूज्य सद्गुरु आत्ममलिक माऊली तसेच संत परिवार अध्यक्ष तथा सर्व मान्य विश्वस्त स्थानिक व्यवस्थापक समितीचे कार्याध्यक्ष तथा विश्वस्त उमेश जाधव, उदय शिंदे, साहेबराव चव्हाण, विलास साखरे, अभिजित पाटील, सुदाम कदम, अनंत गायकवाड, प्रवीण मोरे, आलोकनाथ महाराज, अपप गोदडे महाराज आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी वास्तुकला पदविका क्रमातील राष्ट्रीय पुरस्कार मिळवल्याबद्दल मानसी जाधव यांचा गौरव संत भारतमाता व संत परिवाराच्या वतीने करण्यात आला. आडगाव ग्रामपंचायत नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच सदस्य तसेच मोहिली ग्रामपंचायत उपसरपंच यांचा तसेच शहापूर परिसरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तसेच भाविक व सेवाचारी, आत्मसेवक, आत्मप्रेमी तसेच संकुलनातील विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक इतर कर्मचारी यांनी ध्यानसत्र भजन याचा लाभ घेतला. स्वरांजली ग्रुपने भजन सेवा सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुरुषोत्तम पानबुडे यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संकुलनातील पदाधिकारी, शिक्षण संचालक प्राचार्य डॉक्टर डी डी शिंदे, सहव्यवस्थापक गुलाबराव हिरे, आत्ममलिक इंग्लिश मीडियम स्कूलचे ॲडव्होकेट ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य पंकज बडगुजर, आत्ममलिक इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य आशिष काटे, प्राध्यापक विभाग प्रमुख, सर्व शिक्षक आणि इतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. आपण महाप्रसाद घेऊन प्रस्थान करायचे, परंतु याच ठिकाणावरची दर्शनपेठ आजच्या